नमस्कार, मी प्रियंका आपलं स्वागत करते प्रियंकाज रॉयल किचन मध्ये। आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे प्रोटीनयुक्त लाडू पाहणार आहोत। चला तर हे लाडू कसे बनवायचे ते आपण पाहूयात। तर हे लाडू बनवण्याचं साहित्य पाहूया। पाऊण वाटी अख्खे मूग, 1 वाटी गूळ, 5 ते 7 बदाम क्रश करून घेतलेले, 1 चमचा वेलची पावडर, पाऊण वाटी तूप घेतलेला आहे साजूक। आता आपण सर्वप्रथम हे जे अख्खे मूग आहेत ते आपण गॅसवर भाजून घेणार आहोत। आपण गॅस ऑन केलेला आहे। हे जे हिरवे मूग आहेत ते टाकूया। हे व्यवस्थित असे लालसर रंग येईपर्यंत आपण भाजणार आहोत। गॅसची बारीक फ्लेम करून आपण हे सतत हलवत राहून खरपूस असं भाजून घ्यायचे आहेत। हिरवे मूग आता थोडेसे लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका बाउल मध्ये काढून घेऊया। हे व्यवस्थित असं थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया। हिरवे मूग अतिशय व्यवस्थित थंड झालेले आहेत, ते आपण आता मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आहोत। पूर्ण मूग आपले व्यवस्थित मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेला आहे, कारण थोडेसे जाडसर कण राहतात, त्याच्यामुळे लाडू एकसारखे बनत नाही। हे चाळणीने चाळून घेतलेला आहे। गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवलेली आहे। आता हे जे मुगाचं पीठ आहे ते आपल्याला तुपात छान भाजून घ्यायचंय। चमचा तूप टाकून घेऊया, ते मेल्ट करूया। मेल्ट झालं हे मुगाचं पीठ टाकूया आणि मंद आचेवर आपण याला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत। याच्या पिठात गाठी झालेल्या आहेत, त्या मोडत मोडत आपण त्याला भाजून घ्यायचं। आपण हे मिक्सर मध्ये जरी बारीक केलं तरी अगदी असं पिठासारखं नाही, थोडंसं रवेदारच झालेलं आहे पहा। आणि लाडूसाठी तसंच खूप छान आहे, त्यामुळे लाडू छान बनतात। 5 मिनिटं झालेले आहेत। आपण पुन्हा थोडंसं तूप टाकूया। अगदी थोडं थोडं करत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। मिक्स करूया। गाठी पुन्हा मोडायच्या आहेत। आपण यात पुन्हा थोडंसं तूप टाकूया, मिक्स करूया। आता आपण यामध्ये क्रश केलेले बदाम आहेत ते टाकूया। तुम्हाला जे ड्राय फ्रूट्स हवे असतील ते तुम्ही टाकू शकता। तेही व्यवस्थित असे यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे ते भाजले जातील। आणि जर असे आवडत नसतील तर थोडे तुपात फ्राय करून टाकले तरी चालतील। बघा, याला थोडं थोडं तूप असं सुटायला लागलेलं आहे, ओलसरपणा आपोआप आलेला आहे। हे लाडू तुम्ही ज्यांना बेसनाचे लाडू चालत नाही, ज्यांना त्रास होतो त्या माणसांसाठी हे अतिशय पौष्टिक आहेत। मुगाचे आहेत। मूग डाळ ही पचायला अतिशय लवकर पचली जाते। हे अख्खे मूग आहेत, त्यामुळे त्याला आपण त्याच्या ऐवजी बेसनाच्या ऐवजी आपण हे अख्ख्या मुगाचे लाडू आपण बनवू शकतो। बघा, हे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे आणि ओलसरपणाही त्याला आलेला आहे। बघा, हे आपण काढून घेऊया। हे एका बाउल मध्ये काढून घेतलेलं आहे। पुन्हा कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं। 1 चमचापेक्षा थोडं कमी मी इथे तूप टाकलंय। जो गूळ आहे तो आपण टाकणार आहे। गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता। आपण हा मेल्ट करून घ्यायचा आहे। गॅस एकदम कमी ठेवायचा आहे। यामध्ये गुळाचे खडे राहता कामा नये, सगळं मेल्ट झाला पाहिजे पूर्णपणे। व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे। आता आपण यामध्ये हिरव्या मुगाचे जे पीठ आहे ते टाकूया भाजलेलं, मिक्स करूया आणि वेलची पावडर आहे ती टाकूया। जर तुम्हाला थोडंसं हे लाडूचं जे सारण असेल ते जर पातळ वाटत असेल तर परतून घ्यायचं, नाहीतर थोडंसं गार झालं की ऑटोमॅटिक थोडंसं ते आकसलं जातं आणि थंड झाल्यावर त्याचे लाडू बरोबर वळता येतात। हे छान परतून घेऊया आणि हे लाडूचं सारण पूर्णपणे तयार आहे की आपण गॅस बंद करूया। एका बाउल मध्ये काढून घेऊया। बघा, काढून घेतलेलं आहे। आता हे लगेच याचे आपल्याला लाडू वळायचे नाहीयेत, हे खूप गरम आहे, त्यामुळे थोडा वेळ ठेवायचे, थंड होऊ द्यायचे आणि तोपर्यंत जर पातळ असेल तर घट्ट होतं। तर आपण लाडू बनवूया। प्रेस करायला लागतं ह्या लाडूला, नाही तर पटकन बनत, आणि गरम आहे तोपर्यंतच पटापट वळून घ्यायचे। जास्त गार जर झालं तर ते कडक होतं। हातावर घोळवायचं थोडासा। अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊया। साईज थोडी छोटीच ठेवायची, लहान मुलं वगैरे सर्वांना खायला देता येतात। आणि जर आपल्याला नंतर समजा सारण थंड झालं, आपल्याला जर लाडू वळता येत नाहीये
तर ते पुन्हा गरम करायचं. तूप टाकूनही त्याचे लाडू वळले जात नाही. पुन्हा गरम करायचं, थोडंसं परतून घ्यायचं. चांगलं गरम झालं का ते थोडं ओलसर होतं. मग ओलसर झालं का गरम गरम पुन्हा ते वळून घ्यायचे. जेवढं आपण लवकरात लवकर गरम असताना वळू तेवढ्या वेळात आपले लाडू पटकन बनतात. तर अगदी सोप्या पद्धतीने हे हिरव्या मुगाचे लाडू छानपैकी तयार आहेत. अतिशय रवाळ असं दिसत आहेत. ते एकदम रव्याचे असल्यासारखे, खायलाही खूप सुंदर लागतात. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये इतकं पौष्टिकपणा आहे. खूप सारं प्रोटीन्सचा लाडू म्हटला तरी याला हरकत नाही. तुम्ही हे आदल्यामधल्या वेळेत लहान मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. वृद्ध माणसं असतील, ज्यांना आजारी व्यक्ती असतील, अशा व्यक्तींना तुम्ही नक्की बनवू शकता. ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.